नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजही मी अशीच एक नवीन इंटरेस्टिंग रेसिपी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आली आहे, ती म्हणजे सत्तू पावडर. तर सत्तू पावडरचे फायदे काय आहेत आणि ती कशी बनवायची ती आता आपण पाहूया. तर सत्तू पावडर कशी बनवतात, तर हे जे रोस्टेड चणे किंवा आपण फुटाणे बोलतो, त्या फुटाण्यांची ना साल काढून हे आपल्याला असे फुटाणे मिळतात आणि ह्याची जी पावडर केली जाते ना त्याला सत्तू पावडर बोलतात. तर सत्तू पावडरचे मी काही फायदे लिहून ठेवले तुमच्यासाठी, ते आता मी तुम्हाला सांगते. सत्तू पावडरमध्ये डायटरी फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे काय होतं, तुम्ही जी पचनशक्ती आहे ती सुधारते आणि पचनशक्ती सुधारल्यामुळे काय होतं, तुमची त्वचा नितळ होते. स्किन ग्लो करण्यासाठी त्याचा जास्त चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे काय होतं, तुमचं वजन कमी करण्यासाठी सत्तू पावडरचा फार चांगला उपयोग होतो आणि मसल वाढण्यास त्यामुळे खूप छान मदत होते. तसेच याच्यामध्ये कार्ब्सचं प्रमाण असल्यामुळे तुम्ही एनर्जीसाठी हा उत्तम पर्याय म्हणून घेऊ शकता. ब्रेकफास्टसाठी तुम्ही सत्तू पावडरचा वापर करू शकता. सत्तू पावडरमुळे काय होतं, तुमची शुगर कंट्रोल राहते. आणि उन्हाळा चालू आहे आता, तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही सत्तू पावडरचं ड्रिंक पिऊ शकता. त्यामुळे काय होतं, तुमची जी उष्णता आहे शरीरातली ती नियंत्रित राहण्यास मदत होते. तर आपण आता ही सत्तू पावडर कशी बनवायची आणि त्याच्यापासून सरबत कसे बनवायचे ते आपण आता पाहूया. तर सत्तू सरबतासाठी लागणारं आपण साहित्य पाहूया. 1 वाटी मी फुटाणे घेतले आहेत, साल काढून घेतलेले आहेत. हे थोडीशी कोथिंबीर लागेल, लिंबू, 1 मिरची, थोडीशी साखर, कांदा, 1 चमचा जिरेपूड घेतली आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घ्यायचं आहे. काळं मीठ घेतलेलं आहे आणि आपलं जे नॉर्मल व्हाईट मीठ असतं ते घेतलेलं आहे. तर प्रथम आपण काय करणार आहोत, हे जे फुटाणे आहेत ते आपण मिक्सरला लावून पावडर करून घेऊया आणि चाळून घेऊया त्याची. तर अशा प्रकारे मी फुटाणे वाटून घेतलेले आहेत. तर आपण आता सरबत कसं बनवायचं ते पाहूया. तर आपण आता तिखट सरबत बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एका ग्लासमध्ये 2-3 चमचे पावडर टाकून घेते. साखर टाकायची आहे 1 चमचा. थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायचं साधं चवीनुसार. थोडीशी जिरा पावडर घालूया. आणि पाणी घालायचं ह्याच्यामध्ये. पाणी घातल्यावर काय करायचं, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलंय. आता काय करणार आहोत, याच्यामध्ये मिरची घेतली मी 1 स्लिट करून. कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही हवं तर पुदिनाही वापरू शकता. कांदा ऑप्शनल आहे, कोणाला आवडत असेल तर तुम्ही घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपलं अशा प्रकारे आंबट तिखट असं सत्तू सरबत तयार झालेलं आहे. तर आपण आता दुसरं ड्रिंक बघणार आहोत, दुसरं सरबत बघणार आहोत, गोड सरबत. तीन चमचे मी सत्तू पावडर घेतली आहे. पाणी वापरायचं आहे. इथे थंड पाणी वापरलं तरी चालू शकतं. साखर घालायची आहे, कितपत तुम्हाला गोड लागतं त्याप्रमाणे. मीठ घालूया, साधं मीठ आणि काळं मीठ थोडंसं टाकते. आणि हे परत एकदा छान मिक्स करून घेऊया. थोडंसं लिंबू घालून घेते आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊया. आणि अशा प्रकारे आपलं गोड सत्तू सरबत तयार आहे.
मगाशी मी जे आपलं आंबट तिखट सरबत होतं त्याच्यामध्ये लिंबू घालायला विसरली होती. तर ह्याच्यामध्ये पण ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता किंवा नाही वापरलं तरी काही हरकत नाही. लिंबूने थोडंसं चांगली टेस्ट येते. तर अशा प्रकारे आपले दोन्ही सत्तू ड्रिंक तयार आहेत. तर सरबत आपले तयार आहेत, तर आपण टेस्ट करून पाहूया. खूप छान झालेलं आहे. तुम्ही घरी करून पहा. कसं झालंय ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.